फ्रेंड्स, मी सोनाली कवडे स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती। तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत झणझणीत असं वाटण घालून केलेली मेथीची रस्सा भाजी। चला तर आपण करायला सुरुवात करूया। तर फ्रेंड्स, ही जी भाजी आहे ही थंडीमध्ये स्पेशली खूप छान लागते खायला आणि नक्की करून पहा। आता आपण भाजी करण्यासाठी घेतलेली आहे मी अर्धा जुडी मेथीची भाजी। तिला स्वच्छ धुवून घेतले, निवडून घेतले आणि प्लस तिला बारीक कट पण करून घ्यायचे, कारण आपण भाजी बनवतोय खाताना आपल्या दातामध्ये अडकणार नाही यासाठी आपण त्याला बारीक चिरून घेणार आहोत। त्यानंतर वाटण बनवण्यासाठी या ठिकाणी मी पाव कप भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत। त्यानंतर 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या हिरव्या मिरच्या तिखट आहेत आणि ह्या भाजीसाठी तिखट हिरव्या मिरच्या यूज करायच्या जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर, कारण ही भाजी तिखटच छान लागते। तर आपण हे मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याचं छान असं वाटण करून घ्यायचे। तर यामध्ये तुम्ही पाणी टाकून याला छान असं बारीक याची पेस्ट करायची, म्हणजे याला आबडधोबड न वाटता बारीक पेस्ट करून याचं वाटण करून घ्यायचे। चला तर मग मी मिक्सरला याचं छान असं वाटण बनवून घेते। तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकताय आपलं शेंगदाणा आणि हिरवी मिरचीचं छान असं वाटण बनवून तयार झालेलं आहे आणि आपली भाजी पण आपण बनवायला घेऊया। तर एका साईडला मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला होता आणि त्यामध्ये मी 2 चमचे तेल ॲड करून घेतले। तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला आणि त्यानंतर जिरे टाकायचे। जिरे छान फुलल्याच्या नंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात आपल्याला, त्या ठेचून घातलेल्या आहेत मी ह्या भाजीसाठी, पेस्टचा वापर नाही करायचा आहे। तर तुम्ही बघू शकता आपला जो लसूण आहे तो हलका सोनेरी झाला आहे। आता या ठिकाणी आपण आपली जी मेथीची भाजी आहे ती चिरून घेतलेली ती आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि त्याला छान असं परतून घ्यायचे तेलामध्ये। तर फ्रेंड्स, ही जी भाजी बनवत असतो ना त्यावेळेला 2 मिनिट ही भाजी अशीच तेलामध्ये परतून घ्यायची, ज्यामुळे आपल्या मेथीच्या भाजीला जो कडवटपणा असतो तो सध्या निघून जातो, कच्चेपणा मेथीचा असतो तो सध्या निघून जातो। तर त्यामुळे तिला तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं असं परतून घ्यायचं, जेणेकरून भाजी पूर्ण अशी आपली मस्तपैकी परतल्या जाईल। त्यानंतर आपण टाकणार आहोत हळदी पावडर। तर हळदी पावडर ऑप्शनल आहे, कोणी कोणी ही भाजी पांढरी पण बनवतं, पण ह्यासाठी मी थोडंसं किंचित असं हळदी पावडर टाकलेलं आहे। त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी फोडणीत घालायची, थोडी वरतून घालायची। तर त्यानंतर आपण घालून घेणार आहोत जे वाटण बनवलं होतं ते यामध्ये ॲड करून घ्यायचे आणि त्याला सध्या ह्या सर्व भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे। तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता भाजीमध्ये मस्तपैकी जे वाटण आहे ते मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची। आणि तुम्ही बघू शकताय म्हणजे जोपर्यंत आपल्या त्या वाटणाला जे तेल सुटत नाही तोपर्यंत याला मस्त असं परतून घ्यायचे। आणि ही भाजी बनवत असताना इतका घरभर वास येतो ना त्या वाटणाचा प्लस त्या मेथीच्या भाजीचा, आणि तुम्ही बघू शकताय आपलं जे वाटण आहे ते खूप छान तेलामध्ये परतले गेले, यामुळे तुमची भाजीची जी चव आहे ती जास्त छान लागते। त्यामुळे जे वाटण आहे ते तेलामध्ये तेल वरती सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचे। त्यानंतर मी एका साईडला गरम पाणी केलेलं होतं ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत। त्यानंतर चवीनुसार मीठ आणि वरतून थोडीशी कोथिंबीर, एवढं सगळं टाकून याला छान असं मिक्स करून घ्यायचे आणि याला एक उकळी आणून घ्यायची। तुम्ही बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे। आता याला झाकण ठेवून 5 मिनिटं याला भाजीला मस्तपैकी शिजवून घ्यायचे। तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता 5 मिनिटाच्या नंतर आपली जी भाजी आहे ती मस्तपैकी छान अशी शिजलेली आहे आणि तिला बघू शकता वरती छान असं तरी पण आलेली आहे, तेल पण सुटलेलं आहे आणि भाजी घट्ट झालेली आहे। शेंगदाण्याच्या वाटणामुळे या भाजीला म्हणजे भाजी आळून पण आलेली आहे, थोडी घट्ट झालेली आहे। आता ही भाजी गरमागरम आपली तयार झालेली आहे, आपण सर्व पण करून घेतलेली आहे। तर फ्रेंड्स, ही भाजी स्पेशली हिवाळ्यामध्ये तुम्ही गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत तुम्ही कशाही सोबत एन्जॉय करू शकता आणि खूप छान लागते ही भाजी। फ्रेंड्स, मस्तपैकी असं झणझणीत वाटण घालून मेथीची रस्सा भाजी आपण आज बनवली आहे आणि तुम्हाला जर आवडला असेल आपला आजचा व्हिडिओ तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सोनाली कवडे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू फॉर वॉचिंग।